Learning is indeed a fun with Learn Easy Swayam. Welcome back friends in our channel Learn Easy Swayam. Today we are going to complete our English workshop of the poem Be the Best by Douglas Mollach, and obviously the poem is for standard 8 and the very first poem of the syllabus. So let's get started with the poem. So first of all, kindly subscribe my channel, press the bell icon and like the video to get the further updates. If you observe, our first poem, Be the Best, and the very first question is identify the bigger one and the smaller one from the given list. Read the words, names given below. Put the bigger ones in the big circle and the smaller ones in the small circle. So here, if you observe friend, they have given two circles. First circle is smaller and the other one is bigger than the smaller one. Here you have to observe the list and obviously the words are from the poem. म्हणजेच काय विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर हा पहिला प्रश्न पाहिला तर दिलेल्या यादीमधले जे शब्द आहेत ते शब्द तुमच्या कवितेमधले आहेत आणि मग त्या कवितेमधले हे शब्द त्यांच्या आकारानुसार त्यांच्या लहान आणि मोठ्या होत जाणाऱ्या साईजनुसार तुम्हाला मोठ्या आकाराचे शब्द मोठ्या सर्कलमध्ये ठेवायचे आहेत, तर छोट्या आकाराचे शब्द छोट्या सर्कलमध्ये ठेवायचे आहेत. मी संपूर्ण रेडीमेड आन्सर दिलेलं नाही. जवळजवळ 10 ते 12 उदाहरणं आहेत, त्यातली 4 म्हणजे 8 उदाहरणं मी दिलेली आहेत. त्या उदाहरणांचं निरीक्षण करून उरलेल्या 4 उदाहरणांचं तुमच्या सर्कलमध्ये तुम्ही इन्सर्शन करायचं आहे. म्हणजेच तुम्ही ते शब्द लिहायचे आहेत. पूर्णतः रेडीमेड आन्सर आपल्याला मिळणार नाही. बट जस्ट सी, स्टार इज स्मॉलर दॅन दी सन, ट्रेल इज स्मॉलर दॅन दी हायवे, स्क्रब झुडूप जे आहे छोटंसं ते पाईन म्हणजेच देवदार वृक्षापेक्षा लहान आहे म्हणून ते छोट्या सर्कलमध्ये स्क्रब लिहिलं आहे, तर मोठ्या सर्कलमध्ये पाईन हा वृक्षाचा प्रकार लिहिला आहे. मस्की आणि बासचं उदाहरण मी इथे दिलं आहे. यातला छोटा मासा कोणता आणि मोठा मासा कोणता हे चित्रात निरीक्षण करायचं आहे आणि छोट्या आणि मोठ्या वर्तुळामध्ये त्याची नोंद घ्यायची, जे की मी लिहिलेलं नाही पण तुमच्या यादीमध्ये आहे. यू हॅव टू राईट प्रॉपर वर्ड इन द राईट सेक्शन. सो जस्ट मूव्ह अहेड. द सेकंड क्वेश्चन इज बेस्ड ऑन द रायमिंग वर्ड्स. Find and write the pairs of rhyming words from the poem. You have to write or you have to complete the table of 4 rhyming pairs. And the fourth question is complete the following with the appropriate words and phrases from the poem. तुम्ही जर पाहिलं तर एक्झॅक्टली धड्यामध्ये ज्या पद्धतीनं तुम्हाला वाक्य पूर्ण करायचं आहे त्या पद्धतीनं पहिलं करून दाखवलेलं आहे. दुसरं आणि तिसरं वाक्य जे आहे ते तुम्ही स्वतः पूर्ण करणार आहात आणि त्यासाठी तुम्हाला कवितेचं वाचन करावं लागणार आहे. अगदी पहिलीच कविता आणि पहिला सराव असल्यामुळे मी इथे कंप्लीट करून वर्ड आणि फ्रेजेसचा पूर्ण प्रश्न केलेला आहे. हळूहळू आपण सरावानी ते प्रश्न पूर्ण करायचे आहेत. म्हणूनच इथे रायमिंग पेअर्स आणि कंप्लीट द सेंटेन्स म्हणजे वाक्य पूर्ण करा आणि रायमिंग यमक जुळणारे शब्दांच्या जोड्या लिहा. आणि दुसरा प्रश्न जो आहे फॉर्म ग्रुप ऑफ 4, रीड ईच स्टॅन्झा इन द पोएम टर्न बाय टर्न. म्हणजे दुसरा प्रश्न जो आहे तो सांगतोय की तुम्ही 4 जणांचा एक गट बनवा वर्गामधल्या विद्यार्थ्यांचा आणि प्रत्येकानं एक कडवं जे आहे कवितेचं ते वाचा. आपला पुढचा प्रश्न आहे ट्रू ऑर फॉल्स. क्वेश्चन 5 इज राईट वेदर द फॉलोइंग आर ट्रू ऑर फॉल्स. या सगळ्याचं एक्सप्लेनेशन मी तुम्हाला ऑलरेडी दिलेलं आहे. तुम्ही जर कविता नीट ऐकून घेतली असेल, समजावून घेतली असेल, तर फॉल्स आणि ट्रू जे सेंटेन्सेस आहेत, योग्य वाक्य कोणते आहे आणि अयोग्य वाक्य, खरे आणि खोटे वाक्य कोणते आहे ते तुम्ही ओळखून लिहायचं आहे. हे वाचण्यामध्ये आपण पूर्ण वेळ घालवण्यापेक्षा मी फक्त 2 उदाहरणं देणार आहे आणि नंतरची उदाहरणं तुम्ही लिहिणार आहात. ऑल मस्ट बी द कॅप्टन ऑफ द टीम. ऑल मस्ट बी म्हणजे प्रत्येकानंच कर्णधार झालं पाहिजे का गटाचा, हो किंवा नाही याचं उत्तर तुमच्याकडे आलं की तुमचं योग्य आहे का नाही, ट्रू का फॉल्स आहे हे सेंटेन्स हे कळणार आहे. मग इथे ऑल मस्ट बी, ऑल कांट बी अ कॅप्टन. मग इथे त्यांनी दिलेलं आहे मस्ट म्हणजे झालेच पाहिजे, म्हणजेच हे वाक्य चुकीचं आहे. अ बिट ऑफ ग्रास कॅन मेक द
highway happier. Obviously the sentence is true. We win or fall or fell depending upon size or position. False. आपल्या आकारावर किंवा आपल्या पदावर आपलं मोठं होणं किंवा आपलं जिंकणं किंवा हरणं अवलंबून नसतं. या अर्थानं कवितेत वाक्य आलं आहे, पण इथे लिहिलं आहे डिपेंडिंग अपॉन. नॉट डिपेंडिंग हा शब्द नाही आहे, डिपेंडिंग अपॉन. म्हणून हे सेंटेन्स जे आहे ते चुकीचं आहे. त्यांचं म्हणणं आहे की आपला आकार किंवा पदानुसार आपलं जिंकणं किंवा हरणं अवलंबून असतं, असं त्यांनी वाक्यात दिलं आहे. म्हणजेच हे वाक्य चुकीचं आहे. पुढची तीनही वाक्य तुम्ही सोडवून घ्या, वाचा, सराव करा. लास्ट बट नॉट द लिस्ट, ॲप्रिसिएशन ऑफ द पोयम. यासाठी एक स्वतंत्र व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे. पण तुमच्या कवितेमध्ये आणि तुमच्या स्वाध्यायामध्ये या पद्धतीचा प्रश्न आहे, जो आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये निश्चित बघूयात. तुम्ही जर स्टँडर्ड 8ची माझ्या चॅनलवरची प्लेलिस्ट स्क्रोल केली तर तुम्हाला हा प्रश्न निश्चित सापडेल. फ्रेंड्स, मेक शुअर you will stay tuned with us and prevent yourself from losing marks. Hope you like this video, and if you like it, press the bell button and subscribe my channel. Thanks a lot. Thank you.